नमस्कार मंडळी, मी अनिल आणि तुम्ही पाहता YouTube मराठी यूट्यूब चॅनल। जसं की आपल्याला आज 3 व्हिडिओमध्ये आपण यूट्यूब चॅनल कसं बनवायचं पासून ते पार त्याचे सेटिंग वगैरे या गोष्टी आपण कव्हर करत आहोत। तर यूट्यूब चॅनल तुमचं नाही किंवा तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे पण समजत नाही आहे, तर ती सिरीज तुमच्यासाठीच मी घेऊन आलेलो आहे। जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ते व्हिडिओज नक्की चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला एक कंप्लीट यूट्यूब चॅनलचं जे परिपूर्ण नॉलेज आपण म्हणू, एक परफेक्ट यूट्यूब चॅनल तुम्ही कसं सुरुवात कराल, सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप आपण त्या गोष्टी त्यामध्ये दाखवलेल्या आहेत। तर तुम्ही प्लीज त्या बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या। तर आज आपण यूट्यूब चॅनल आयडियाजबद्दल बोलणार आहोत की काही असे चॅनल आयडियाज ज्या 200 काही 300 400 जरी कितीही पट म्हणला तरी वावगं नाही ठरणार, कारण हे चॅनल आयडियाज भविष्यात देखील सर्वाईव्ह करणार आहेत आणि खूप याचे ऑडियन्स आणखी पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये आणखी वाढणार आहेत। त्यामुळे या चॅनल आयडियाज तुम्ही नक्की कन्सिडर केले पाहिजेत आणि यापैकी एखादं तुमचं जर एक जवळपास जर इंटरेस्ट तुम्हाला मिळाला या चॅनल आयडियाज बघून, तर त्यावरती तुम्ही नक्की एक चॅनल नक्की तयार करावे। जर तुमचं ऑलरेडी एक असेल तर त्यासोबत दुसरं चॅनल हे तुम्ही काढलं पाहिजे। तर चला आपण सुरुवात करूया त्या गोष्टीला।
तर हे होते सर्वसाधारण यूट्यूब चॅनल आयडिया जे 100 काय 200% चालणार भविष्यात. आजही उद्याही आणि परवाही हे चॅनल चालणार, कधीही बंद नाही पडणार आणि याच्या थ्रू तुम्ही देखील लाखो रुपये महिना कमवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या, आम्हाला बूस्ट द्या, जेणेकरून मी पुढचा देखील व्हिडिओ तुमच्यासाठी मी नेहमी आणि कंटिन्युअसली आणत राहीन. थँक्यू फॉर वॉचिंग.